नमस्कार मंडळी, आज मी तुमका असो एक प्राणी दाखवणार आहे, असो एक जीव दाखवणार आहे जो कोकणात काही भागातच दिसता। ह्यो बघा, हे का तुम्ही काय म्हणतास? पाय किती असतील त्याचे, असंख्य असे पाय असत ह्या किड्याक आणि भरपूर मोठो पण असतात। असो बघा, ते छोटे आपण त्यांना पहिले गोगलगाय म्हणायचो आम्ही लहान असताना। ह्याच्यापेक्षा छोटी जात असतात ती, आणि ती अशी लाल लाल कलरची असतात ती, आणि त्याका पण भरपूर पाय असतात आणि पण ती छोटी असतात, अशी फास्ट पळता, ह्याच्यापेक्षाही फास्ट चालता ती। चकुला म्हणजे चकली, हा चकली। तर गाववाल्यांनो आमच्याकडे हे का घुमील म्हणतात। तुमच्या भागात ह्यो असो किड्याचो प्रकार दिसता काय? आणि दिसत असलो तर तुम्ही तेका काय म्हणतास ता माका कमेंट करून नक्की सांगा। आणि माझे व्हिडिओ तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करा। धन्यवाद।